हे बघा क्लोराईड कसं असतं, सोडियम कसं असतं, फॉस्फेट कसं असतं, मॅग्नेशियम, कॅल्शियम. हे बघा शॉक कसा पास होतो. मॉर्निंग मित्रांनो, थेट गोव्यामधून तुमचं सर्वांचं मी स्वागत करीत आहे आपल्या कोल्हापुरी किचन्समध्ये. तर मंडळी, गोव्यामध्ये जो आहे ना, आमचा आजचा दुसरा दिवस आहे. सकाळचे वाजलेले आहेत 7:30. आता प्राचीची आणि माझी दोघांची पण तयारी मित्रांनो झालेली आहे. दोघं पण आम्ही आता एकदम मस्त तयार झालेलो आहोत आणि आज संपूर्ण गोवा फिरण्याचा आमचा प्लॅन आहे. आणि मित्रांनो, आम्ही जो गोवा फिरणार आहोत ना, तो आम्ही स्कूटीवरून फिरणार आहोत, म्हणजे रेंटवरती आम्ही स्कूटी घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे बघा, तुम्हाला मी पहिल्या दिवशी जी चिठ्ठी दाखवली होती, ज्यामध्ये ना गोवा फिरण्याचा संपूर्ण प्लॅन लिहिलेला आहे स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो, जर सक्सेस झालं तर मी तुम्हाला या उद्याच्या व्हिडिओमध्ये ना संपूर्ण या लोकेशन्स विषयी माहिती देईन. किती काय लोकेशन लांब आहेत, एक दुसऱ्यापासून किती लांब आहेत, त्यानंतर आपल्याला टोटल किती खर्च येतो, किंवा प्रत्येक स्पॉटवरती आपल्याला काही एंट्री फीज चार्जेस वगैरे लागतात का ते. तर ती सगळी माहिती आहे ना मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मिळेल, किंवा नंतर मी एक स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवेन. तर मित्रांनो, आता आम्ही बाहेर निघतो आहे रूमच्या, आणि सर्वात पहिला आम्ही नाश्ता करणार आहे. त्यानंतर मग बाईक रेंटवर घेऊन संपूर्ण दिवसभर आम्ही आहे ना हे सगळे लोकेशन्स आम्ही फिरणार आहोत. चला तर मग मंडळी, सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्लॉगला. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता ना आम्ही ब्रेकफास्ट करतोय. ब्रेकफास्ट म्हणजे ॲक्च्युली आता हे बघा, बरेचशी जी हॉटेल आहेत ना ते अजूनपर्यंत बंदच आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही चहा घेतले, प्राचीन आणि मी, आणि चहामधनं आता बिस्किट खातोय. थोड्या वेळाने मग कुठे जर ब्रेकफास्ट भेटला तर मग आम्ही ब्रेकफास्टसुद्धा करू. तर या तुम्ही पण चहा प्यायला. मित्रांनो, आता आहे ना आम्ही ही जी बाईक आहे ती रेंटवर घेतलेली आहे. तुम्ही जेव्हा पण इथे बाईक रेंटवरती वगैरे घ्याल ना, तर गाडीचे ना तुम्ही फोटोज आणि एखादा व्हिडिओ काढून ठेवा, म्हणजे कुठे कुठे त्या गाडीला स्क्रॅचेस आहेत वगैरे. कारण इथे कसं गोव्यामध्ये जास्त लुटमारीचे प्रकार असतात. स्क्रॅचेस तुम्ही नसेल पाडला ना तरीसुद्धा तुमच्याकडनं नंतर पावती फाडून घेतात विनाकारण. मित्रांनो, आता ना मी पेट्रोल भरून आलेलो आहे गाडीमध्ये, आणि आता आमचा जो प्रवास आहे तो आजच्या दिवसाचा सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, आता आपण एक्सप्लोर करूयात गोव्यामधली फेमस ठिकाणं. झालं. तर मित्रांनो, आमचा जो फर्स्ट स्पॉट आहे त्या स्पॉटवर आम्ही पोचलेलो आहोत. माई डे देऊस चर्च. मित्रांनो, सकाळी सकाळी आहे ना इथे जास्त वर्दळ नाही आहे, अजून कोणी आलेलं नाही आहे. चर्च आहे तो अजून ओपन झालेला नाही आहे. हा बघा, हा जो चर्च आहे ना तो असा दिसतो. खूप मोठा असा चर्च आहे. ॲक्च्युली गुगलवरती याचा 9 वाजताचा टायमिंग दिला आहे ओपन व्हायचा, परंतु अजून झालेला नाही आहे ओपन तो. तर मित्रांनो, आता प्राची आहे ना फोटो काढायचा आहे तिला. पलीकडे जाऊन उभी राहिली आहे. इथे फोटो काढण्यासाठी एक असं बनवलेलं आहे लेडीज लोकांसाठी. तर मित्रांनो, आता या लोकेशनवरती आमची जी काही फोटोग्राफी आहे ती आम्ही करून घेतो, आणि त्यानंतर आपण थेट भेटूयात नेक्स्ट लोकेशनवरती. तर मित्रांनो, नेक्स्ट स्पॉटला जाता जाता आहे ना वाटेत एक हे मंदिर लागलं आहे. श्री महारुद्र आंबरेकरनाथ देवाचं मंदिर आहे. मित्रांनो, लांबून खूप सुंदर दिसलं मंदिर, म्हणून मी मध्ये थांबलो. म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवूयात. आमचा जो नेक्स्ट स्पॉट होता ना तो मिरमार बीच होता. तर मग त्यामध्ये एक 4 किलोमीटरमध्ये जाताना आम्हाला हे मंदिर लागलेलं आहे. ते बघा मंदिर
खूप सुंदर आहे मंदिर. चला तर मग मंडळी आपल्या नेक्स्ट स्पॉटला जाऊया आणि वाटेत काय दिसतंय का ते सुद्धा पाहूया. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत आपल्या सेकंड स्पॉटवरती. त्या स्पॉटचं नाव आहे मिरमार बीच. तर मित्रांनो, मिरमार बीच जे आहे ते आपलं जे लास्ट लोकेशन होतं तिथून 14 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हे बघा, अट्रॅक्शन ऑफ द पॉइंट. इथे ना वाळूपासून इथल्या काही लोकांनी मस्त छान असं डिझाईन्स बनवलेलं आहे. हो का, मासे वगैरे सगळे बनवलेले आहेत. खूप छान बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या मिरमार बीचवरतून आहे ना आतमध्ये एक डॉल्फिन बोटसुद्धा जाते. त्याचे 350 रुपीज पर पर्सन असं रेंट आहे. आणि त्याच्यातनं त्या राईडवर तुम्ही गेलात तर 1 तासाची राईड असते. आणि आतमध्ये काहीतरी एक 5-6 स्पॉट ते लोक दाखवतात. अगोडा किल्ला वगैरे आहे, डॉल्फिन्स वगैरे पाहायला मिळतात. वुडलँड हो का, बोट ट्रिप. फोर्ट अगुडा सेंट्रल जेल जिम्मी प्लेस और डॉल्फिन भी दिखाते हैं क्या? 350 पर पर्सन. तर मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल ना, तुम्ही ही ट्रिप आहे ती घेऊ शकता, बोट ट्रिप. आता आपण नेक्स्ट टाइम घेऊ. कम नहीं होता क्या उसमें? नहीं सर, काउंटर पे पूरा लोग दिख रहा है, जितने भी आए ना सब लोग. हाँ, अच्छा, फिक्स रेट है. हे बघा मित्रांनो, किती क्लीन बीच आहे, म्हणजे क्लीन, किती वाळू आहे. बहुतेक हा बीच आहे ना तो थोडा पुढे गेलं की खोल असावा, म्हणून इथे पोहायला कोण गेलेलं नाही आहे. आणि इथे बोटिंग्स वगैरे पण खूप असतात ना, त्याच्यामुळे इथलं पाणीसुद्धा थोडंफार घाण असावं. मित्रांनो, आता मिरमार बीचवरती आहे ना, आपण आपल्या चॅनलला 20,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. त्याचा बघा मी इथे अशा प्रकारे वाळूवरती लिहिलेलं आहे, तुम्हाला सुद्धा दाखवतो. आणि इथे ग्रुपमध्ये आहे ना खेळतात आहेत, हर हर महादेव असं काहीतरी खेळ आहे त्यांचा. चला आपण आता ना थोडं पुढे जाऊया बीचवरती. आपल्याला नेक्स्ट स्पॉटवरती सुद्धा परत जायचं आहे. वाळूमध्ये आहे ना मित्रांनो, चालायला पण पटापट जमत नाही. सगळी चप्पल पॅन्टमध्ये सगळी वाळू घुसून जाते. रचिया पटापट, पाण्यामध्ये नको जाऊया, नाही तर चपलीला वाळू सगळी चिटकून बसेल. हा का, तुला जायचं आहे? इथे लिहूया का कोल्हापुरी किचन? वा, पण मासे पण किती क्लीन दिसतात. क्लीन आहे पण किती पाणी हे बा. तो माणूस काय बोलला की इथलं पाणी एवढं खास नाही. उलट ते काल कलंगडला गेलेलो, तिथलं पाणी घाण याच्यापेक्षा.
हे चांगलं पाणी आहे. ते लाटा कशा होतात थोडं मोठं. हां इथे संत लाट आहेत आणि इथे एवढं काय हे नाही. छान आहे समुद्र. आपण हा बघा ती बोट आहे ना मित्रांनो, ते बघा डॉल्फिन ॲडव्हेंचर ती बोट आहे. ती बोट तुम्हाला 1 तासाचं पूर्ण ते फिरवून वगैरे असं आणते. चला तर मित्रांनो आपण जाऊया आता आपल्या नेक्स्ट स्पॉटला. आत्तापर्यंत 2 स्पॉट जे केले तिथे आपल्याला कोणत्याही प्रकारचे चार्जेस लागलेले नाही आहेत, म्हणजे एंट्री फी वगैरे काय लागलेली नाही आहे. आता आपला नेक्स्ट स्पॉट काय प्राचीबाग चिट्टीमध्ये आपल्या. मित्रांनो आता आहे ना आम्हाला वाटेमध्ये एक गोवा विज्ञान केंद्र, गोवा सायन्स सेंटर लागलेलं आहे. तर तिथे आहे ना एंट्री फी 30 रुपये आहे, प्लस तिथे एक 3D शो असतो. त्या 3D शोची फी 20 रुपीज आहे. तर आता आम्ही इथेसुद्धा आलेलो आहोत बघायला काय आहे ते एक्झॅक्ट. आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. मित्रांनो हे बघा आता सायन्स सेंटरमध्ये आहे ना हे बघा हे सगळं काय काय आहे. नॅचरल स्टोन्स वगैरे आहेत इथे. ते आपण फटाफट बघून घेऊया काय काय आहे ते. हे बघा क्लोराईड कसं असतं, सोडियम कसं असतं, फॉस्फेट कसं असतं, मॅग्नेशियम, कॅल्शियम काय आहे बघा असं. ठीक आहे. दबाव का महसूस. हे बघा समुद्रामध्ये मासेमारी कशा प्रकारे केली जाते त्याचे इथे पुतळे छोटे छोटे उभे केलेले आहेत. ही एक मोठी बोट आहे, इंजिनियर बोट. बघा मीठ कसं तयार केलं जातं त्याचं इथे एक उत्तम उदाहरण दिलेलं आहे, म्हणजे एक पुतळे उभे करून. हे बघा शॉक कसा पास होतो. मस्त. म्युझिकल ट्यूब्स. मित्रांनो बघा हा बॉक्स आहे ना बाहेरून एवढूसाच आहे, पण आतमध्ये ट्रेन बघा केवढी लांब दिसेल तुम्हाला. भारी बनवलं आहे ना. तिकडे पण दिसतं जादुई हवा. हे बघा विहीर आहे, बाहेरून एवढीशीच आहे आणि आतमधून किती खोल आहे बघा. बापरे. ते काचांचे वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत. बघा इथे आहे ना आम्ही समोर उलटं दिसतोय. बघा झिगझॅग. आतमध्ये आपण जाऊन हरवू शकतो असं आहे काहीतरी. पुढे आहे की नाही. अरे बाप. प्राची
भारी आहे ना. हा हा हे बघ भारी आहे एक नंबर. फ्लॅश मारल्यावर इथे पण सेम खोल वरती पण हो का. ट्रू इमेज म्हणजे तुम्ही खरोखरचे एवढे जाडे आहात. हा ओरिजिनल आरसा आहे. केबल गेल्यावर दिसतं ना तसं. समुद्रामध्ये जेव्हा भोवरा येतो ना तेव्हा आहे बघा. मित्रांनो किती खतरनाक आहे हे. चलो आता आपण फटाफट दुसऱ्या स्पॉटवर जाऊया. जे आपण स्पॉट लिहिलेले आहेत तिथे जाऊया. तर मित्रांनो आता आपण आपल्या नेक्स्ट स्पॉटवर पोचलेलो आहे. तो म्हणजे मारुती राय संस्थान. म्हणजे इथे मारुती देवाचं मंदिर आहे. आता सध्या आम्ही आलो आहोत पणजीमध्ये. हा मित्रांनो किती भव्य मंदिर आहे पाहू शकता आपण. संपूर्ण लाल लाल मंदिर आहे आणि शनिवारचा सुद्धा दिवस आहे मित्रांनो. खूप बरं वाटलं इथे येऊन. जय पांडुरंगा. हा मित्रांनो हे मंदिर जे आहे ना थोडंसं उंचीवरती आहे आणि उंचीवरून बघा खाली पाहिल्यावरती ना मस्त नजारा दिसतोय. खूप सारे नारळाची झाडं आहेत तिथे आणि खूप सारे बंगले सुद्धा दिसत आहेत. मित्रांनो आतमध्ये अलाउड आहे का नाही माहिती नाही, परंतु बाहेरून तुम्हाला मी दाखवतो मंदिर. मित्रांनो आता आहे ना आम्ही गोव्याचं जे आयकर भवन आहे त्याच्या समोर उभा आहे. बघा माझ्या पाठीमागे आहे ना गोव्याचं जे आयकर भवन आहे ते आहे. चला पुढच्या स्टॉपला. तर मित्रांनो आपण आहे ना आता आपल्या नेक्स्ट स्पॉटवर पोहोचलेलो आहे. ज्या स्पॉटचं नाव आहे SE कॅथेड्रल चर्च आहे. इथे खूप मोठा चर्च आहे आणि आहे ना मित्रांनो आम्ही इतके लकी आहोत की आज आहे ना या चर्चच्या इथे मेला भरलेला आहे. म्हणजे त्यांची काहीतरी सेंचुरी असते वर्षातनं एकदा इथे तो प्रोग्राम असतो आणि खूप मोठं इथे आता जत्रा पण भरलेली आहे. म्हणजे जे ख्रिश्चन्स लोक वगैरे आहेत ना त्यांची सगळ्यांची. आता ना आपण आतमध्ये जाऊया. ते चर्च आहे ते पाहूयात. चल प्राचीला म्हटलं गॉगल घे तर नको बोललेली. आता तिला आता हे होतं आहे ऊन खूप लागतं आहे. तुला टोपी हवी तर टोपी घे प्राची बॅगेमध्ये आहे. हे बघा मित्रांनो से कॅथेड्रल असं नाव आहे. आता आतमध्ये आपल्याला चालत जायचं आहे. रस्त्यावरती येताना इतकं ट्रॅफिक होतं या रोडला. ट्रॅफिक म्हणजे पोलिसांनी तसं मॅनेज केलं होतं. म्हणजे पार्किंगसाठी वगैरे खूप स्पेस दिली होती. तरी देखील ना खूप पब्लिक आहे आज इथे. चला ठीक आहे. म्हणजे रिकामी ठिकाणी भेटण्यापेक्षा जिथे गर्दी आहे ते ठिकाण बघितलेलं कधीही चांगलं. हे बघा जुन्या तोफा
इथं तोफांचं काय काम मलाच कळलं नाही. तिकीट घर इथे काहीतरी तिकीट म्युझियमसाठी असेल, चर्चसाठी नसेल. आपण चर्च आधी बघून घेऊ. जे एंट्री फी फुकट आहे ते. भव्य दिव्य असा चर्च आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आहे ना, आम्ही या चर्चमध्ये सगळं दर्शन वगैरे सगळं घेतलं आहे. त्याच्याच साईडला आहे ना तिथलं म्युझियमसुद्धा होतं. तर आतमध्ये दोन्ही ठिकाणी आहे ना व्हिडिओ आणि फोटो काढायला अलाउड नव्हता. त्याच्यासाठी आहे ना मित्रांनो तुम्हाला दाखवू नाही शकलो मी. परंतु तर आता आम्ही इथनं निघतो आहे. आणि माझ्या लिस्टमध्ये ना मित्रांनो मी अजून 2 ठिकाणं लिहिली होती. ते म्हणजे एक बॅसिलिका ऑफ बॉम जेसस, ते 750 मीटर मला दाखवत होतं, पण ते मला इथेच आतमध्येच ते सुद्धा दिसलं. आणि ओल्ड गोवा चर्च इथून 60 मीटर होतं. माईट बी हे जे चर्च आहे ना, या चर्चलाच ओल्ड गोवा चर्च असं म्हणतात. तर मित्रांनो आता आम्ही दोन्ही ठिकाणं स्किप करून पुढच्या ठिकाणावर जातो आहे. ते म्हणजे मंगेशी टेम्पल. चला तर आता थोडा दुपार झाली आहे. आम्ही दुपारचा लंच आहे ते मित्रांनो करून घेतो. आणि लंच करून झाल्यावरती मग आपण भेटूयात. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत श्री मंगेशी मंदिर. तर बघा त्या मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे. तिथे साईडला आहे ना श्री मंगिरीश मठ देखील आहे. तर आता मठाच्या इथे आम्ही गेलो होतो, पण मठामध्ये कोणाचं तरी लग्न कार्य चालू आहे. तर म्हटलं आपण मंदिरातच जाऊयात. तर आतमध्ये बघूया किती लांब आहे ते अजून. तर मित्रांनो हे बघा मंगेशी देवीचं जे मंदिर आहे ते बघा बाहेरून काहीसं असं दिसतं. आणि हा सगळा आहे ना आजूबाजूचा परिसर आहे. छान. इथे मध्ये एक कुंडा सुद्धा आहे. चला मंदिरात आता आपण एंट्री करूया. बघूया इथे काय कॅमेराला बंदी आहे वगैरे वगैरे. आज सॅटर्डे आहे ना मित्रांनो, खूप ठिकाणी भरपूर सारी गर्दी सुद्धा आहे. हे बघा आतमध्ये खूप मोठं मंदिर आहे. जेव्हा मी 2011ला आलो होतो ना, तेव्हा सुद्धा आलो होतो या मंदिरामध्ये. काही चेंज नाही आहे, सेम टू सेम आहे अगदी. प्राची मित्रांनो बरोबर बोलत होती, ते कॅन्टीनच आहे, तिथे मंदिर नाही आहे. मंदिर एकच आहे म्हणजे. मग तिथे मंगेश देव आणि मंगेशी देव असं का 2 वेगवेगळे लिहून ठेवलं, काय समजलं नाही बा आपल्याला. चला म्हणजे इथलं झालं ना प्राची. आता अजून काय इथे. आता आपण मित्रांनो जाऊया नेक्स्ट स्पॉटला. इथला लाद्या थोडं कमी गरम आहेत, पलीकडे खूप गरम होते ना. इथे नाही लागत आहे मला चटके अजिबात. नाही लागत आहे मला अजिबात. मला बहुतेक देवाच्या पाया पडून आलो म्हणून असावं. तुझ्या मला अजिबात नाही वाजत आहे, खरं सांगतो शपथ. खोटं थोडी बोलतोय, खरं बोलतोय. इथं बिराचा फोटो काढतो पाहिजे तुझे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत श्री महालसा मंदिर आहे. इथलं गावाचं नाव मारदोळ आहे, गोवा, ओल्ड गोवा. बघा मित्रांनो, किती सुंदर आणि आतमध्ये किती मोठं असं मंदिर आहे आणि अगदी शांत असं एरिया आहे. अजिबात इथे काही वर्दळ नाही आहे, काहीच गर्दी नाही आहे. बघा, चला आता आपण आतमध्ये जाऊयात. मंदिराच्याच पाठीमागे पण काही छोटी छोटी अशी मंदिर आहेत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत, आपला सेकंड लास्ट स्पॉट आहे, ते म्हणजे तिरुपती बालाजी मंदिर. आणि खूप थोडंसं आतमध्ये यावं लागतं आपल्याला मंदिराच्या इथे जाताना. मित्रांनो, आता ना आम्ही दर्शन करून घेतो. आतमध्ये मंदिराच्या आहे ना मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे बाहेरचंच तुम्हाला मी हा परिसर दाखवतो. तर मित्रांनो, बालाजी मंदिरा शेजारी आहे ना, इथे बघा महागणपती देवाचं मंदिर आहे. इथे व्हिडिओ आणि फोटोला अलाउड नाही आहे. आतमध्ये बघा मूर्ती तुम्हाला दिसेल. आणि इथे शेजारीच आहे ना पद्मावती देवीचं इथे मंदिर आहे, खूप छान कलरफुल आहे. चला मित्रांनो, एक 5-10 मिनटं आम्ही इथे रेस्ट घेतो आणि पुन्हा मग जाऊयात आपण. आणखीन एक वाटेत आहे ना मित्रांनो, एक मोठं मंदिर मी पाहिलं होतं, तिकडे सुद्धा जाऊन बघूया कुठच्या देवाचं मंदिर आहे ते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत इथल्याच एका मोठ्या अशा फेमस मंदिराजवळ. त्या मंदिराचं नाव आहे नवदुर्गा मंदिर. हे बघा, मंदिराचा जो एंट्रन्स आहे तोच किती मोठा आहे. आणि आतमध्ये बघा समोर जे एक मंदिर दिसतं आहे ना, तेच आहे नवदुर्गा देवीचं मंदिर. थोडंसं वरती आहे हे मंदिर. हा बघा, थोडा उंच रोड आहे, वरती आपल्याला यावं लागतं गाडी घेऊन. चला आपण आता मंदिरामध्ये जाऊयात. इथे ना एक मठ सुद्धा दिसतोय मित्रांनो. समोर एक लिहिलं आहे श्री दत्त पद्मनाभ पीठ. पीठ म्हणजे मठ. हे बघा नवदुर्गा देवी, किती सुंदर. इथे आहे ते होम हवन करण्यासाठी बांधलं आहे. मंदिराचा जो मेन गेट आहे ना मित्रांनो बंद आहे, त्याच्यामुळे आतमध्ये नाही जाऊ शकत आहे आम्ही. दमलो. खूप शांत परिसर आहे. ट्युरिस्ट नाही आहेत इथे जास्त. इथलीच लोकल लोक आहेत ना, तेवढीच मला दिसली. पण मंदिर आहे ना मित्रांनो मला लांबून दिसलं खूप मोठं असं, म्हणून मी आलो दर्शनाला.
इथे आहे ना काहीतरी बहुतेक इंस्टाग्रामचं रील वगैरे शूटिंग करण्याचं काम चालू आहे. ती मुलगी तिथे आहे, उभी आहे मंदिराजवळ. हे जे मंदिर आहे ना मित्रांनो, ते एकमुखी दत्ताचं मंदिर आहे आणि समोरच हे आपलं देवीचं मंदिर, पण डोर बंद आहे. चला मित्रांनो, दर्शन वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. आता आम्ही रिटर्न आमच्या हॉटेलवर जातो आहे. प्राची तर फारच दमलेली आहे, तिला एखाद्या बीचवर जायची आता इच्छा झालेली आहे. आता बघू, आमचा बागा बीच जो आहे तो अजून पण पेंडिंग आहे बघायचा. जर आमच्याकडे गाडी हातात असेल तर मग आम्ही तिथे पण नक्की जाऊ. माझी तर इच्छा आहे आंघोळ करायला जाऊया आंघोळीला. हां, डुबकी मारायला जाऊया चल. हां, ते काय पाणी एवढं खारं नसतं, नदीचं पाणी त्याला मिळतं येऊन. तर मित्रांनो, आता गोव्यातले जेवढे पण फेमस स्पॉट्स होते ते सगळे फिरून झालेले आहेत आमचे, आणि आता घरी आलेलो आहोत आम्ही, आमच्या हॉटेलवरती आलेलो आहोत. तर आता एक शेवटचा स्पॉट फक्त राहिला आहे, तो म्हणजे बागा बीच. तर मित्रांनो, आता माझी तर इच्छा आहे पाण्यात उतरायची, पण प्राचीला पण इच्छा आहे, पण ती म्हणते की मी पूर्ण नाही जाणार, थोडंफार पाण्यामध्ये येईन. तर ठीक आहे, थँक्यू सो मच प्राचीसाठी, कारण ती मोबाईल माझा पकडून ठेवेल आणि माझे जे काही कपडे आहेत ते सुद्धा ती सांभाळू शकते. म्हणून मी आता मोबाईल घेऊन जातो आहे, नाहीतर मी म्हणजे घेऊन न जायचं ठरवलं होतं बागा बीच. तर ठीक आहे, तुम्हालासुद्धा आता माझ्यातर्फे जो आहे तो बागा बीच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता माझी तयारी झाली आहे, म्हणजे मी काय शर्ट घातलं आहे आणि फक्त छोटी पॅन्ट आहे, त्याच्यावरतीच मी आता जाणार आहे. आमची जी गाडी आम्ही रेंटवर घेतली होती तिचा टायमिंगसुद्धा आहे, ती आम्हाला 10 वाजता रिटर्न द्यायची आहे गाडी. तर मित्रांनो, आता आम्ही जातो पटापट बागा बीचवर. तिथला टाईम संपायच्या आत आम्हाला तिथे पोचायचं आहे. तर आता तिथे जाऊनच आपण थेट भेटूयात. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बागा बीचवरती. मित्रांनो, बागा बीचला जाणारा रस्ता पाहून घ्या. अगदी नॅरो रोड आहे आणि समोरच मित्रांनो तुम्हाला खूप सुंदर असा समुद्र दिसेल. हा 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 ते बघा समोर बघा. खूप सुंदर असा सनसेट. गर्दी बघ इथे, कालच्यापेक्षा जास्त गर्दी इथे ना. हे दुसरं आहे, हे बागा. या पटापट ना. बाहेरचे फॉरेनर पेक्षा इंडो फॉरेनर जास्त दिसतात मला. हा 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 किती जण बघ प्राची पोहतायत, तू येत नाहीस. यू आर सो अनलकी. ये चल ना, चल फोटो काढतो तुझा. मित्रांनो, बागा बीच जो आहे ना तो नाईट लाईफसाठी फेमस आहे. हे बघा इथे बॉर्डरवरती तुम्हाला जेवढ्या पण लाईनीत ही शॉप्स दिसत आहेत ना निऑन लाईट्सवाले, तेव्हा अगदी त्या कॉर्नरपर्यंत तिकडे हे बघा इथपर्यंत ही सगळी लाईन गेलेली आहे हॉटेल्सची. सगळीकडे गाणी वाजत आहेत. आता संध्याकाळी 7च्या नंतर आहे ना समुद्रामध्ये जायचं बंद करतात आणि इकडे सगळं आता ते जेवण बिवण हे सगळं चालू होतं, नाईट लाईफ DJ वगैरे. बागा बीचला जर यायचं असेल तुम्हाला तर थोडंफार इथलं राहणं खाणं कॉस्टली पडतं, पण ही सगळी DJची लाईफ आहे ती तुम्ही नाईट लाईफ एन्जॉय करू शकता या बीचवरती येऊन. चला मित्रांनो, आता मी ना आंघोळ करायला जाणार आहे नदी समुद्रामध्ये.
तर मित्रांनो आता आहे ना मी मस्तपैकी या बागा बीचमध्ये ना डुबक्या मारलेल्या आहेत. आजचा संपूर्ण दिवस आम्ही जे काय एन्जॉय केलं, जे काय गोव्यामधले जे काय फेमस स्पॉट्स आहेत ते जे काय फिरलो ना मित्रांनो, ते पाहून तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला आणखीन आम्हाला काय सुचवायचं आहे की आमच्याकडनं कोणता एखादा स्पॉट जर मिस झाला असेल तर आम्ही जेव्हा पण नेक्स्ट टाईम गोव्याला येऊ ना तेव्हा तो जो स्पॉट आहे तो नक्की आम्ही कवर करू. परंतु आत्ता जवळजवळ एक 13 ते 14 स्पॉट आहेत ते आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो कवर केलेले आहेत. आणि आजचा गोव्यामधला आमचा जो आहे तो लास्टचा दिवस आहे. उद्या आम्ही रिटर्न मुंबईला निघणार आहे. तर मित्रांनो आजचा हा जो व्हिडिओ तुम्ही इथेच थांबवतो. कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मंडळी, टाटा बाय बाय.